थालीपीठसाठी लागणारं साहित्य आहे मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरे, हळद आणि गूळ. तर गूळ मी थोडा वेळ भिजत ठेवणार आहे आणि मिरची आणि लसूणची पेस्ट करून घेणार आहे. 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. तर अर्धी वाटी बेसन घेतलंय आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. हे तिन्ही पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मिरची आणि लसूणची पेस्ट जी करून घेतली ती मिक्स करायची. नंतर त्याच्यामध्ये हळद टाकायची, नंतर जिरा टाकायचा आणि कोथिंबीर. हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आणि गूळ हा भिजवत ठेवलेला वाटीमध्ये तो पूर्ण विरघळून घ्यायचा, असं बोटाने मिक्स करून घ्यायचा आणि त्याचं पूर्ण पाणी जे येईल ते सगळं त्याच्यामध्ये टाकायचं. याच्यामध्ये थोड्या गुळ राहिलेला आहे, मग त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आता हे पूर्ण सगळं मिश्रण आपल्याला मिक्स व्यवस्थित करून मळून घ्यायचं. त्याची कणिक